या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। साई रिसॉर्ट प्रकरणी ईडीने अनिल परबांचे बिझनेस पार्टनर असलेल्या सदानंद कदम यांना ताब्यात घेतलाय। त्यामुळे आता अनिल परब यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे। जुनी पेन्शन योजना आता लागू केली तर आता काही फरक पडणार नाही। सध्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही निर्णय करणारी मंडळी नाहीत, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनात बोलताना सांगितलंय। बजेट म्हणजे भ्रमाचा भोपळा, बजेट म्हणजे रिकामा खोका अशा घोषणा देत महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधान भवनांच्या पायऱ्यांवर येत शिंदे सरकारच्या अर्थसंकल्पाचा निषेध केलाय। सावंतवाडीचा बाजार अन्यत्र हलवल्यास भाजपाचा कडाडून विरोध राहील। केसरकरांचा दहशतवाद संपला, आता त्यांनी शहराच्या सौंदर्यावर येऊन जनतेची दिशाभूल करू नये, अशी टीका संजू परब यांनी केली आहे। अखेर तिसऱ्या दिवशी वैभववाडीचे नगराध्यक्ष उपनगराध्यक्षांनी स्टॉलधारक महिलांच्या उपोषणाला भेट दिली। मात्र उपोषणकर्त्या महिला चांगल्याच भडकल्यात। सांगा आता जगायचं कसं, तसा सवाल त्यांनी प्रशासनाला केला। सावंतवाडी शहरात 5 दिवसांचा रंगपंचमी उत्सव साजरा करण्यात आला। डीजेचा ढोल ताशांच्या तालावर थिरकताना युवा मंडळी पाहायला मिळाली। महिलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला। महिला दिनी सुरू झालेलं वैभववाडीतील स्टॉलधारक उपोषणकर्त्या महिलांचं उपोषण तिसरा दिवस उजाडला तरी सुरूच आहे। आता तर एकेका उपोषणकर्त्याची तब्येत बिघडू लागली आहे। प्रसिद्ध कुणकेरीच्या हुडुत्सवानिमित्त वाघखेळ घोडेमोडणी ही परंपरा जपण्यासाठी थेट लंडनमधून कुणकेरकर बंधू गावात येतात। यंदा आनंद कुणकेरकर हे परंपरा जपण्यासाठी गावात आले। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड गव्हाणे गावचे चित्रकार अक्षय मेस्त्री यांनी शिवकालीन नाण्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्र साकारलंय। ओवळीया गावाचा सुपुत्र रोशन सावंत त्याची आता जर्मनीत होणाऱ्या 23 वर्षाखालील विश्वचषक फुटबॉल क्रिकेट स्पर्धेसाठीही भारतीय संघात निवड करण्यात आली आहे। हसन मुश्रीफ यांना मुंबई उच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिलाय। हसन मुश्रीफ यांच्यावर तुर्तास कुठलीही कठोर कारवाई न करण्याचे निर्देश उच्च न्यायालयाने ईडीला दिले। मी किरीट सोमय्यांना बांधील नाही, किरीट सोमय्या हा दलाल आहे, असा गंभीर आरोप अनिल परब यांनी केला। विधानसभा अध्यक्षांच्या खुर्चीच्या कोणत्या बाजूने अध्यक्षांनी यावं यावर भास्कर जाधवांनी मुद्दा मांडला। भर विधानसभेत अध्यक्ष राहुल नार्वेकरांना ही चूक लक्षात आणून दिली। अहो शेतकरी आमची जात आहे, खते खरेदी करताना शेतकऱ्यांना जात कसली विचारते, असा संतप्त सवाल विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी सरकारला सभागृहात विचारलाय। मल्हारगडावरून शिवज्योत घेऊन एक शिवभक्त एका खासगी टेम्पोनं लोणावळ्यामधील शिलाटणे इथं निघाले होते। कंटेनरनं धडक दिल्यानं या अपघातामध्ये 30 ते 35 शिवभक्त जखमी झाले। सोशल मीडियात व्हायरल वेळापत्रकामुळे अनेकांचा हिंदीचा पेपर बुडाला। व्हायरल वेळापत्रकावर विश्वास ठेवणं ही विद्यार्थ्यांची चूक आहे, असं म्हणत व्हायरल वेळापत्रकावर बोर्डानं स्पष्टीकरण दिलंय। महिलेचं मासिक पाळीचं रक्त जादू टोण्यासाठी विकण्याचा धक्कादायक प्रकार पुण्यात घडलाय। सासरच्या मंडळींनीच हे कृत्य केलंय। या प्रकरणी एका 27 वर्षीय महिलेनं विश्रांतवाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे। कर्नाटकात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी भाजपला मोठा धक्का बसलाय। इथं भाजपकडून 4 वेळा विधान परिषदेचे सदस्य राहिलेले दिग्गज नेते पुतन्ना यांनी पदाचा आणि पक्षाचा राजीनामा देऊन काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय। प्रत्येक क्षेत्रातील महिलांची भागीदारी वाढली असून गेल्या 9 वर्षात महिलांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने विकास झालाय, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वेबिनारच्या माध्यमातून केलंय। देशातील अशा 160 लोकसभा मतदारसंघासाठी भाजपनं खास रणनीती आखत आहे। या मतदारसंघात पंतप्रधानांच्या 45हून अधिक सभांचं नियोजन केलं जात आहे। सतीश कौशिक यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कारावेळी तमाम कलाकार पोहोचले। यावेळी सलमान खान देखील उपस्थित होता। त्यावेळी तो खूप भावुक झालेला दिसून आला। सीमा सुरक्षा दलातील भरती प्रक्रियेत माजी अग्निवीरांना 10% आरक्षण देण्याची मोठी घोषणा केंद्राकडून करण्यात आली आहे। भारतात H3N2 विषाणूमुळे झालेल्या इन्फ्लुएन्झामुळे 2 व्यक्तींचा मृत्यू झाल्याची माहिती सरकारनं दिली आहे। या विषाणूमुळे पहिल्यांदाच रुग्णाचा मृत्यू झाल्याची नोंद झाली आहे। शी जिनपिंग तिसऱ्यांदा चीनचे राष्ट्राध्यक्ष बनलेत। एका नेत्याची सलग तिसऱ्यांदा देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड होण्याची पहिलीच वेळ आहे। चीनमध्ये कोरोनानंतर आता फ्लूची साथ पसरली आहे। चीनच्या शियान शहरातील अधिकाऱ्यांनी लॉकडाऊनची तयारी केली आहे। संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा।